हाय, तर आज आपण ना गोड असे पितळ पंधरवडा चालू आहे, तर आपण काकडीचेच गोड असे छान वडे पाहणार आहोत. नरम असे, लहान मुलांसकट सगळी खाऊ शकतात. ज्यांना म्हातारे माणसांना दात नाही आहेत, वयस्कर आजी आजोबा असतात त्यांना दात नाही आहेत, तर तेही कसे खाऊ शकतात. काकडीचे वडे नरम आणि आपल्याला जे कोंबडी वड्यासाठी दळण आणतो करून, तर ते न घेता आपण आपल्या घरच्या तांदळाच्या पिठामध्ये, भाकरीचे जे रेग्युलर पीठ असतं त्याच्यामध्ये वडे काकडीचे नरम कसे करायचे. आणि हे वडे जे आता पितळ पंधरवड्यात केले जातात कोकणामध्ये, तर ते हे पितळ पंधरवड्यात केलेच जातात, प्रत्येकाच्या घरी असतात हे. तर आता आपण हे वडे करणार आहोत काकडीचे, आणि मस्त नरम सुतासारखे वडे करणार आहोत. नक्की रेसिपी पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आता इथे काकडीचे आपण दोन भाग करून घेणार आहोत. आपण एवढा तवसा वापरणार नाही, त्याच्यातला थोडाच भाग वापरणार आहोत आपण. हे पहा, इथे मी दोन भाग करून घेतले. मी हा घेणार आहे आता, किसून घ्यायचं आहे ना. साल काढायची नाही, जर तुम्हाला वाटली साल खूपच जाड आहे अशी टणक लागती हाताला तर तुम्ही काढू शकता. गावरान तवसा आहे तर आपण याची साल काढणार नाही. आणि सालीसकट जर वडे केले ना खायला, आणि जे वडे असतात ना ते खायला पण खूप छान लागतात, आणि सालीचा खूप फ्लेवर छान होतो तो वड्यामध्ये. तर हे मी इथं किसून घेणार आहे किसणीवरून. आता मी एवढी एवढा तवसा घेतलेला आहे, तर त्याला इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेलं आहे. आता हे गूळ आपण ज्यावेळेला इथे काकडी किसून टाकू ना, तर ते गूळही आपल्याला त्याच्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. आणि जर हे काकडीमध्ये बिया येईन आतमधली, तर खूप अशी जाड असेल, जून असेल, तर ती काढायची आपल्याला. तर मीही थोड्याशा कडक बिया आहेत, एवढ्या कडक ठेवायच्या नाहीत तवशामध्ये बिया, तर ह्या आपण काढून घ्यायच्या त्याच्यातल्या बिया पूर्णपणे. हे पाहि, इथे आपण काकडी किसून घेतलेले, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. पीठ आपण घेणार आहोत, तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ वापरायचं आहे. आणि काकडी अशीच किसून घातली ना सालसकट, खूप छान असा फ्लेवर येतो त्याचा. आणि साल काढल्यावरती तेवढ्याचे वडे खायला छान लागत नाहीत. आता हे आपण गूळ आणि काकडी एकत्र मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे गूळ आहे ना ते ह्याच्यामध्ये आपल्याला मेल्ट करून घ्यायचं, असं वितळवून घ्यायचं आहे गुळाला. हे आपल्याला वडे याच्याबरोबर खायचे नाहीत, मटण वगैरे. आपण हे वडे पनीरची भाजी किंवा आपली लहान मुलं असेही खातात, त्यांना भाजीची गरज नाही भासत जर असे गोड वडे केले तर. आणि गावरान काकडी घातली तर खूप छान वास येतो त्याचा, आणि लागतात हे खूप छान का वडे. माझे सासरे असो, माहेरी असो, दुसरीकडे पण असेच वडे केले जातात पितराला. सगळीकडे शक्यतो कोकणामध्ये वडे असे गोड वडेच केले जातात पितराला, पितराच्या दिवशी. हे पहा, ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला 1 इंचवर अशी हळद मिक्स करायची. जास्त हळद घ्यायचं नाही, कारण आपण गूळ घेतले तर वडे तेलावरती आहेत ना ते लगेच असे काळे पडतात आणि करपल्या जातात, तर त्याच्यासाठी हळद जास्त अशी वापरायची नाही, थोडीशी फक्त. आपण तांदळाचं भाकरीचं जो पीठ वापरणार आहोत तर थोडंसं त्याला कलर येण्यासाठी. तर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे बघा छान असं. आता ह्याच्यामध्ये जेवढं माव येईल ना तेवढं आपण हे भाकरीचं पीठ आहे तर ते आपण ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर हे आपण मिक्स करून घ्यायचं पहिलं ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये लागलं तर थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे थोडंसं. पण पहिलं आपण हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं मिक्स करून घ्यायचं. आपलं पीठ असं एकदम घट्ट पण नाही भिजून घ्यायचं आणि एकदम पातळ पण नाही भिजून घ्यायचं. खूप छान लागतात वडे, नक्की करून पहा तुम्ही एकदा तरी काकडीचे गोड वडे. हे
इथे मी पीठ भिजवून घेतलेले आहे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही। तर हे मी काढून साधारण आपल्याला अर्धा तास आहे ना पीठ झाकून ठेवायचे त्या भांड्यामध्ये। हे पहा इथे आपण साधारण अर्धा तास पीठ छान असं मळून घेतलेलं आहे। आता इथे आहे ना आपल्याला, इकडे मी गॅसवरती कढई गॅस चालू केलेलं आहे आणि तेल तापण्यासाठी लावून घेतलेलं आहे। इथे आता आपण वडे तापून घ्यायचे। तर मी त्याच्यावरती प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, जी स्वच्छ धुवून घ्यायचे, साफ करून घ्यायचे आणि आता आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी लागणार। तर ते पाणी आपल्याला हाताने पिशवीवरती असं सोडायचं, जेवढा हवा असं छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला असं करून आपल्याला घ्यायचं आहे ना, पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असा वडा थापून घ्यायचा। आता तुम्ही ह्याला होल हवं असेल तर होल पाडू शकता, नाही पाडलं तरी चालतो। हे आपण पित्र पंधरवड्यासाठी पाहतोय, ते कसे बनवले जातात हे असे बनवले जातात। इथे तेल तापलंय की नाही चेक करण्यासाठी एक छोटीशी गोळी सोडून घ्यायची, ही छान अशी वरती आली की समजायचं आपलं तेल छान असं गरम झालेले। आता याच्यामध्ये आपल्याला वडा आहे ना प्लास्टिकच्या पिशवीवरचा, तो आपल्याला आहे ना हातावरती असं घ्यायचं आहे, असा येतो। प्लास्टिकच्या पिशवीला पाणी लावल्यामुळे आपला वडा सहज निघून येतो। आपल्याला तेलामध्ये सोडायचं, हे पहा आपला छान असा वडा फुलून आलेले उरते। आता आपण उलटा फिरवून घ्यायचं आणि आपल्याला दोन्ही साईडने थोडा लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे। तेलावरती चांगला कलर बदलला पाहिजे, छान शेकून घ्यायचं। हे पहा आपला वडा तयार आहे। हे पहा मी तसंच वडा अजून तापून घेतला आणि हलक्या हाताने आता तेलावरती सोडून द्यायचं आहे ना। त्यांना आपल्या लगेच तो ओढा आहे ना हलवायचा नाही आहे, त्याचं त्याला आपल्या तेलावरती शेकून द्यायचं आहे पूर्ण। फक्त तेल असं हे पहा आपले वडे करून झाले आहेत खूप असे बघा, आणि पूर्ण थंड झाल्यावरती तर त्याच्यापेक्षा मऊळ उसलूशी तसे वडे तयार होतात। नक्की करून पहा एकदा तरी।